स्पर्श तुझ्या प्रेमाचा 3. ईशा सईला पब्लिक रिलेशन विभागाकडे घेऊन गेली. तिने तिला इतर कर्मचाऱ्यांची ओळख करून दिली. सगळ्यांनी ऐका, ही आहे सई मिरजदार, तुमची नवी सहकारी. ईशा नम्र हसत सईने म्हटलं. सगळ्यांशी भेटून आनंद झाला. या विभागाचा भाग होणं माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. आशा आहे आपण चांगल्या पद्धतीने एकत्र काम करू. सईचं इतकं लवकर नियुक्त होणं इतरांना धक्कादायक वाटलं. ते एकमेकांची कुजबुजायला लागले. हीच का ती PR ऑफिसर जिला मिस्टर किर्लोस्करनी खास स्वतःसाठी बोलावलं आहे? छान दिसते, पण खरंच हुशार आहे की फक्त सौंदर्य? अरे माहितीये ना, मिस्टर किर्लोस्कर फक्त टॅलेंटेड लोकांनाच निवडतात. ती तिच्या कामात नक्कीच चांगली असेल. मलाच हेवा वाटतो तिचा. मिस्टर किर्लोस्करच्या इतकं जवळून काम करायला मिळणं म्हणजे नशीबवानच आहे ती. सईने हे सगळं ऐकलं, पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू तसंच राहिलं. तिने काहीही बोलणं टाळलं. दुसरीकडे ईशाचा चेहरा लालबुंद झाला. तिने सईकडे नाराजीने पाहिलं. हे सगळे बोलणे तिच्या असंतोषाला आणखी चिघळवत होते. सगळ्यांना माहीत होतं की मयांक नवीन कर्मचाऱ्यांची निवड कठोर मुलाखतीनंतरच करतो. पण तिने स्वतः पाहिलं होतं की सईला त्याने खूप सौम्यपणे वागणूक दिली. ईशाने सईकडे वरपासून खाली नजर फिरवली. तिच्या मते ही नवखी मुलगी अडाणीच होती. मनात वैरभाव घेऊन ईशाने ठरवलं, सईला त्रास देणारच. तिचा कपटी मेंदू लगेचच सक्रिय झाला. तिने सईला सर्वात कठीण काम देण्याचा निर्णय घेतला. हे घे, हे तुझं पहिलं काम आहे. मिस्टर किर्लोस्करच्या आदेशानुसार. सध्या सगळे आपापली प्रोजेक्ट्स पूर्ण करण्याच्या शेवटच्या टप्प्यावर आहेत. एकच गोष्ट बाकी आहे. कंपनीच्या आगामी वर्धापन दिन पार्टीसाठी बॅकग्राऊंड म्युझिक निवडायचं. ईशाने संबंधित कागद सईला देताना तिचा आवाज अगदी नैसर्गिक ठेवला. तुझं काम म्हणजे त्या दुसऱ्या पक्षाशी संवाद साधून लवकरात लवकर संगीत ठरवणं. सईने कपाळावर आठी घेत विचारलं, या कामाबाबत अजून काही माहिती आहे का? वर्धापन दिनाच्या तयारीत बॅकग्राऊंड म्युझिक निवडणं ही खूप साधी गोष्ट होती. तरीही अजूनपर्यंत ती झाली नव्हती हे थोडंसं विचित्र वाटत होतं. पण ईशा तिला त्रास द्यायच्या इराद्याने होती, त्यामुळे तिनं काहीच स्पष्ट केलं नाही. तिने कागद सईसमोर फेकला आणि म्हणाली, क्लायंट थोड्याच वेळात येईल. भेट झाली की सगळं समजेल. असं म्हणून ती सरळ आपल्या डेस्कवर निघून गेली. सईने कोणताही पुढचा प्रश्न न विचारता फक्त खांदे उडवले. थोडी शांतता हवी म्हणून ती मीटिंग रूममध्ये गेली आणि कागद चाळायला लागली. दरवाजा बंद होताच ऑफिसमध्ये पुन्हा कुजबूज सुरू झाली. ही नवखी मुलगी अडचणीत येणार. आनंद हा माणूस काही साधा नाही. खूपच निवडक शिवाय विकृतही आहे. तिच्याशी काय वागेल याची कल्पनाच नको. हो ना, तरीही तिच्या नशिबासाठी शुभेच्छा देऊया. मीटिंग रूममध्ये सईने सगळ्या कागदपत्रांचा अभ्यास केला. तिला दिलेलं काम आणि ज्याच्याशी भेट होणार होती तो क्लायंट. तो क्लायंट म्हणजे एक पियानिस्ट, आनंद दळवी. कंपनीच्या व्यवस्थापनाला त्यांच्या 30व्या वर्धापन दिनाच्या पार्टीसाठी आनंदच्या पियानो पीसचा वापर करायचा होता, जो लवकरच येऊन ठेपला होता. पण काही अज्ञात कारणांमुळे अजून तरी त्यांच्यात कोणताही करार झाला नव्हता. सईने कागदपत्राचा शेवटचा पान वाचून संपवला होता, तेव्हाच मीटिंग रूमचं दार ढकलून उघडलं गेलं. एक माणूस जीन्स आणि चुरगळलेला असलेला कॅज्युअल शर्ट घालून आत आला. सई त्वरित उभी राहिली आणि हसून म्हणाली, नमस्कार मिस्टर दळवी, इथे येण्यासाठी धन्यवाद. मी सई मिरजदार आहे आणि आपल्या पियानो पीसच्या वापरासंदर्भात होणाऱ्या सहकार्याबाबत चर्चा करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. कृपया बसा. ठीक आहे, आनंद म्हणाला आणि सईच्या बाजूची खुर्ची ओढून बसला. छातीवर हात ठेवून तो खुर्चीत मागे रेलून बसला आणि तिच्याकडे पाहू लागला. सईने त्याच्या नजरेपासून स्वतःला वाचवले. ती बसली तेव्हा तिने खुर्ची थोडी दूर सरकवली. ती व्यावसायिक आवाजात म्हणाली, तुमच्यासोबत अजूनही आमचा करार झालेला नाही. यामागे काही कारण आहे का? तुम्हाला काही अडचण असल्यास कृपया सांगा. आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करू की तुमचा संदेह दूर करता येईल. आनंद गप्प राहिला आणि त्याची नजर तिच्या सर्व अंगावर फिरत राहिली. सईच्या अंगावर एक थरारक थंडी उमटली.
त्याच्या नजरेमुळे तिला अस्वस्थ वाटत होतं. पण तरीही ती हसली. ती म्हणाली, मला माहिती आहे की तुम्ही सध्या संपूर्ण देशभरात टूरसाठी तयारी करत आहात. मी खात्री देते की हा करार तुमच्या तयारीवर कोणताही परिणाम करणार नाही. उलटपक्षी आम्ही पार्टीमध्ये तुमच्या टूरचं थोडंसं प्रमोशनही करू, आमच्या कृतज्ञतेचा एक भाग म्हणून. तुम्हाला काय वाटतं? आनंदने थोडा वेळ दाढीला हात लावला आणि मग म्हणाला, मान्य करावं लागेल. तुमचा प्रस्ताव खूप आकर्षक आहे. त्याने तिच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि हसला. सईने तयार केलेला करार पुढे केला आणि म्हणाला, कृपया हे वाचा. जर कोणत्याही अटींमध्ये अडचण वाटत असेल तर मी लगेच त्या बदलू शकते. कागदपत्र न उचलता आनंद खुर्चीत मागे रेलला आणि दोन्ही हात डोक्यामागे ठेवले. तो म्हणाला, वाचना म्हणजे खूप अवघड काम वाटते. वरून करार एवढा मोठा आहे. मला हे वाचायचंच नाही. हे ऐकून सई द्विधा मनस्थितीत पडली. तुम्ही थोडं जवळ येऊन मला वाचून दाखवलं तर? आनंदच्या डोळ्यांत एक चमक होती आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. सईने ओठ आवळले आणि खोल श्वास घेतला. PR इंडस्ट्रीमध्ये खूप वर्ष काम केल्यामुळे तिने अनेक विचित्र मागण्या करणाऱ्या क्लायंट्सना हाताळलं होतं. तिला एक करार वाचून दाखवणं फारसं मोठं काम वाटलं नाही. हे लक्षात घेऊन सई थोडी पुढे सरकली, पण अजूनही त्याच्यापासून सुरक्षित अंतर ठेवून बसली होती. मग तिने गळा खाकरला आणि वाचायला सुरुवात केली. तिचं लक्ष कागदावर होतं, पण तरीही तिला त्याच्या वासनेने भरलेल्या नजरेची जाणीव होत होती, जी तिच्या शरीरावर भिरभिरत होती. त्यामुळे तिच्या अंगावर काटा आला. तरीही सईने स्वतःला सावरलं आणि वाचनावर लक्ष केंद्रित केलं. अचानक आनंद झपकन पुढे झुकला. सई त्याची ती कृती पाहून झटकन बाजूला वाकली. आनंदने खट्याळ हसू चेहऱ्यावर आणलं आणि आणखीनच पुढे झुकला. किती सुंदर नेकलेस आहे तुमच्याकडे. तुमच्या तेजस्वी त्वचेसोबत खूप शोभून दिसतो, असं म्हणत तो तिच्या गळ्याला हात लावण्याचा प्रयत्न करू लागला. आनंदचा हात झटकून टाकण्याची प्रचंड इच्छा असूनही सईने स्वतःला खूप सावरलं. त्याऐवजी ती अजून थोडी मागे सरकली आणि तिरस्काराने त्याच्याकडे पाहू लागली. तुम्हाला जर हे नेकलेस आवडलं असेल तर मी तुम्हाला एक ऑर्डर करून तुमच्या कंपनीत पाठवते. आता आपण पुन्हा अजेंडाकडे वळूया का? आनंदचा हात हवेतच थांबला आणि तो उपहासाने हसला आणि म्हणाला, मला वाटलं होतं की प्रॉस्पेरिटी ग्रुप माझ्यासोबत काम करायला उत्सुक आहे, पण असं दिसतंय की मी चुकलो. मी एक अत्यंत व्यस्त माणूस आहे आणि अशा अप्रामाणिक लोकांबरोबर वेळ वाया घालवायला मला अजिबात आवडत नाही. त्याने भुवया उंचावल्या आणि त्याच्या नजरेत थोडीशी धमकी झळकली. तेवढ्यात अचानक दरवाजा जोरात उघडला गेला. हे डील रद्द केलं जात आहे. चेहऱ्यावर कोणताही भाव न ठेवता मयांक आत आला. तो सईच्या समोर उभा राहिला आणि आनंदकडे ताठ नजरेने पाहू लागला.